नमस्कार मंडळी. आज मी तुम्हाला सर्दी खोकल्यावरती आपण कोणता काढा घरच्या घरी बनवू शकतो याच्याबद्दल माहिती देणार आहे. आजचा जो काळ चालू आहे कोरोना व्हायरसचा, त्याच्यामध्ये बऱ्याच जणांना सर्दी खोकला आलेला असतो. मग आपल्याला भीती वाटत असते की अरे आपल्याला तर काही झालेलं नसेल, पण काही वेळेस ते नॉर्मल सर्दी खोकला असतो किंवा फ्लू असतो. मग आपण घरच्या घरी काढा कसा बनवू शकतो याच्यासाठी मी तुम्हाला माहिती देत आहे. बहुतेक गोष्टी आपल्या घरात असतात आणि त्याच्यानी जर आपण त्या काढा बनवून तो पीत राहिलो दिवसभरामध्ये तर आपली सर्दी निघून जाते. मग आपल्याला औषधं घ्यायची पण गरज लागत नाही. आता या काढ्यासाठी बऱ्याचशा गोष्टी लागतात, पण बाहेर न जाता आल्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला मिळत नाही आहेत. जसं तुळशीचे पानं बऱ्याच जणांच्या घरात असतात, पण आमच्या सोसायटीमध्ये तुळशी पण लावू शकत नाही आम्ही खिडकीमध्ये, त्याच्यामुळे तुळशीचे पानं पण मला मिळाले नाही आहेत. पुदिना आपण विकत आणतो बाजारात, तून आणू शकत नाही म्हणून पुदिनाची पानं मला मिळाली नाही आहेत. पण जे काही मला मिळालं आहे त्याच्यातून तुमच्या घरी जे जे अवेलेबल असेल, निदान 4-5 गोष्टी जरी अवेलेबल असेल आणि त्याच्यातून तुम्ही जर बनवला काढा तरी त्याचा पण खूप फरक पडू शकतो तुमच्या सर्दी खोकल्यावरती. तर तो काढा कसा बनवायचा किंवा त्याच्यासाठी काय काय लागू शकतं हे मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये पहिल्यांदा मी घेतले आहे हळद. ही जी हळद आहे तर ती आपल्याला अर्धा चमचा घ्यायची आहे. आणि हा आहे कांदा. तो पांढरा कांदा घ्यायचा आहे, पण घरामध्ये आपल्या बहुतेक वेळा लाल कांदाच अवेलेबल असतो. तो अर्धा किंवा पाव कांदा आपण घेऊन तो कापायचा आहे. हा आहे गूळ. मग तो तुमच्याकडे लाल असो काळा असो, काळा असेल तर उत्तमच आहे, पण तो 1 चमचा गूळ घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी दिसत आहेत या ताटामध्ये. तर याच्यामध्ये मी हे आलं कुटून ठेवलेलं आहे अर्धा चमचा, हे धणे आहेत अर्धा चमचा, पाव चमचा मी सुंठ पावडर घेतलेली आहे, परत अर्धा चमचा मी जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा मी इकडे ओवा घेतला आहे. तो तुम्ही भाजलेलाच पण चालेल, साधा पण चालेल, कारण की नाहीतरी तो उकळलाच जाणार आहे. हे आहे ज्येष्ठ मध. हिंदीमध्ये त्याला मुलेठी असं पण म्हणतात. तर माझ्याकडे अख्खी असल्यामुळे मी ती कुटून घेतली आहे. कोणाकडे पावडर असेल तर ती पावडर पण घेऊ शकतात, अर्धा चमचा. हा आहे लसूण. 2-3 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे, मग तो ठेसून टाकायचा आहे. पाव चमच्यापेक्षा पण अर्धा, म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये आपल्याला मिरी पावडर घ्यायची आहे, कारण की मिरी पावडरनी खूपच तिखटपणा येतो. जवळपास पाव चमचा घ्याच, कारण की सर्दी त्याच्याने खूप कव्हर पटकन होते. आणि या ताटामध्ये मी तुम्हाला मुद्दामून व्हाईट ताटामध्ये झाकणामध्ये दाखवलं आहे. याला आळशी असं म्हणतात. बऱ्याच जणांना आळशी कशी दिसते माहिती नसतं, म्हणून मी जरा जवळून दाखवते तुम्हाला आळशी कशी असते ही. आता हे जे सगळे मी तुम्हाला इन्ग्रेडियंट्स दाखवले आहेत, तर हे सगळे मी याच्यामध्ये मिक्स करून ठेवले आहे. आणि मग आपल्याला 1 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे आहेत. मग तो गूळ झाला, कांदा झाला आणि हे बाकी सुके जे आहेत इन्ग्रेडियंट्स, ते सगळे इथे मी मिक्स केले आहेत. आणि मग ते आपण त्याच्यामध्ये टाकून जवळपास आपल्याला उकळी आल्यानंतर 5 मिनिटं तरी ती उकळी चालू ठेवायची आहे. याच्यामध्ये आपल्याला 4-5 लवंग पण टाकायचे आहेत. हे बघा, हे मी सगळे जिन्नस याच्यामध्ये एकत्र केले आहेत. जे मी तुम्हाला जिन्नस दाखवले होते ते सगळे जिन्नस मी याच्यात 1 लिटर पाण्यामध्ये टाकले आहेत. आता थोड्या वेळातच या पाण्याला उकळी येईल आणि उकळी आल्यानंतर जवळपास 5 मिनिटं हे पाणी उकळू द्यायचं आहे, म्हणजे सगळ्या गोष्टींचा अर्क याच्यामध्ये उतरेल. आणि तो पाणी अर्क उतरल्यानंतर ते पाणी जे आहे तर ते आपण गाळून घ्यायचं आहे आणि ते एखाद्या चांगल्या बाटलीमध्ये, काचेच्या बाटलीमध्ये किंवा त्या भांड्यामध्ये जरी ठेवलं तरी चालेल. आणि ते पाणी थोडं थोडं गरम गरम जो काढा तयार होईल तर तो काढा सगळ्यांना आम्ही पाजतो आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला पाजतो आहे, की जेणेकरून कोणाला सर्दी असेल नसेल ना तरीही, जे कुठले व्हायरस आता फिरत आहेत मोसम चेंजमुळे, ॲटमॉस्फिअर चेंजमुळे, तर त्याच्यामुळे त्यांना सर्दी होणार नाही, त्यांची इम्युनिटी पॉवर वाढेल. इव्हन मी ते जिन्नस दाखवले होते तुम्हाला,
जे ड्राय जिन्नस होते त्याच्यापासून मी ही मुखशुद्धी पण बनवून ठेवली आहे की जेवल्यानंतर जर आपल्याला मुखशुद्धी हवी असेल किंवा इम्युनिटी पॉवर वाढवायची असेल तर ते सगळे ड्राय जिन्नस मी याच्यामध्ये ॲड केलेले. याच्यामध्ये मी अजून तीळ पण टाकलेले आहे. तीळमुळे कॅल्शियम वाढतं आपलं, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तीळ पण टाकलेले आहे. हे सगळं तुम्ही तुमच्या घरी जसं जमेल तसं तुम्ही सकाळी सकाळी उठल्या उठल्या हे काढा बनवून ठेवा आणि हा काढा बनवल्यानंतर सगळ्यांना चहाच्या ऐवजी हा द्या. नाही तर चहा घेतल्यानंतर काही थोड्या वेळाने अर्धा तासाने वगैरे हा काढा तुम्ही त्यांना द्या. दिवसभरामध्ये 2-3 वेळा दिला, संध्याकाळी दिला, रात्री झोपताना दिला तर या काढ्याचा खूपच चांगला उपयोग होतो. त्याच्याने इम्युनिटी वाढते आणि आपली प्रतिकारशक्ती वाढल्यामुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो. आपल्याला कुठल्याही व्हायरस किंवा बॅक्टेरियाचे इन्फेक्शन लगेच होत नाही. हा काढा जो आहे तो दिवसभरामध्येच वापरायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा काढा वापरू नका. आणि याच्यामध्ये कांदा असल्यामुळे हा खराब होऊ शकतो, त्याच्यामध्ये फंगस लागू शकतं. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी हा काढा प्लीज वापरू नका. दिवसभरामध्ये पण लवकरात लवकर संपवण्याचा प्रयत्न करा. या काढ्यामध्ये प्लीज खोबरं किंवा तीळ टाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण तीळ आणि खोबऱ्यामध्ये तेलकटपणा असल्यामुळे खोकला वाढू शकतो. त्याच्यामुळे अशा तेलकट ज्या गोष्टी आहेत जे तेल सोडतात अशा गोष्टी प्लीज या काढ्यामध्ये टाकू नका. हे बघा, या काढ्याला चांगली उकळी आली आहे. जवळपास 5 मिनिटं झाले आहे उकळी येऊन. हा जो काढा आहे तो प्रत्येकाला निदान अर्धा कप तरी दिवसभरामध्ये प्यायचा आहे. म्हणजे एका वेळेस तुम्हाला अर्धा कप तरी प्यायचा आहे. या काढ्याची चव थोडीशी तिखट आणि गोडसर लागते. थोडासा चिकट होतो हा काढा, कारण की याच्यामध्ये आपण आळशी टाकलेली आहे. त्या आळशीमुळे हा काढा थोडासा चिकट होतो. थोडासा प्यायला मुलं कानकूच करतात चिकट असल्यामुळे, पण हा गोड असल्यामुळे मुलं चांगले आवडीने पितात नंतर एकदा सवय झाल्यानंतर. तरी नक्की द्या तुमच्या मुलांना. आता येऊ शकतो तर तुम्ही नक्की बनवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या नातेवाईकांना, इतर सगळ्यांना या काढ्याबद्दल आणि या मुखशुद्धीबद्दल नक्कीच सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा. हेल्दी राहा, घाबरू नका, काहीही होणार नाही आहे. आपण आपली काळजी घेतली तर नक्कीच हे सगळं संकट आपल्यापासून दूर निघून जाईल. थँक्यू व्हेरी मच.